चला, आज तुम्हाला ना ज्यांचं बालपण 90 नंतरच्या काळात झालं आहे त्या काळात घेऊन जाते. हो, खरंच 90च्या काळात मित्रमैत्रिणींची फीस्ट असायची, म्हणजे पार्टी. आणि छोटी छोटी मुलं आपल्या घरच्या घरी पदार्थ तयार करायचे. तर त्यापैकीच हा मस्त आणि चमचमीत मस्त तोंडाला पाणी आणणारा पदार्थ करूया. तर इथं मी 1 वाटी तांदूळ धुवून घेतलेत. पुढचं साहित्य आणि कृती अगदी पटापट करूया. तर आम्ही लहान असताना ना आमची फिस्ट असायची बरं का. फिस्ट म्हणजे मुलांनी केलेली पार्टी. सातारा जिल्ह्यामध्ये अजूनही हा पदार्थ मुलं तयार करतात बरं का. कसा करतात ना ते सांगते. तर पहिल्यांदा आपण तांदूळ धुवून घेतलेत. त्यानंतर तेल टाकून घ्यायचं. तापलेल्या तेलामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा. आणि हो, आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे की हा जो आपण वनभोजनासाठीचा फिस्टसाठीचा पावटे भात करतोय ना, त्याचं साहित्य प्रत्येकानं एक साहित्य घरून आणायचं. कोणी कांदा चिरून आणायचा, कोणी पावटे सोलून आणायचे, कोणी टोमॅटो चिरून आणायचा, कोणी आलं लसूण पेस्ट आणायची, कोणी पातेलं आणायचं आणि हा भात करायचा. याची मजा काही खूप वेगळीच आहे बरं का. चव तर अतिशय अप्रतिम अशी होते. तर आता यामध्ये मध्यम आकाराचा उभा चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालून घेऊया. आता मसाल्यासाठी काळी मिरी आणि लवंगा घालूया. त्यानंतर तमालपत्रीची चुरून घेतलेली पानं घालायची. नंतर दालचिनीची पावडर घालायची. नंतर 1 वाटीभर म्हणजे भरपूर असे पावटे घालून घ्यायचे बरं का. आणि सगळं साहित्य छान असं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये 1 चिमूटभर एवढीच हळद घालूया. आता जेवढे तांदूळ आहेत ना त्याच्यात दुप्पट पाणी घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता या पाण्याला उकळी यायला लागली की 1 चमचा बिर्याणी मसाला, गरम मसाला किंवा गोडा मसाला कोणताही मसाला घालून घेऊया. आणि नंतर झणझणीतपणासाठी कांदा लसूण मसाला. आता हे सगळं छान पावटे शिजे तोपर्यंत उकळून घ्यायचं. जेवढं उकळून घ्याल ना तेवढा पावट्याचा अर्क उतरतो आणि हा वनभोजनाचा भात अगदी चविष्ट मस्त असा होतो. आता बघा, याचा वास तर एकदम छान आला. सगळं साहित्य तयार झालं. आता हे जे धुवून बाजूला ठेवले होते ना ते निथळून घेतलेले तांदूळ घालून घेऊया आणि मस्त असं शिजवून घेऊया. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात की कोणी कोणी या वनभोजनामध्ये केला जाणाऱ्या पावट्या भाताचा आस्वाद घेतलेला आहे. ज्यांना कोणाला हा गरम गरम पावटे भात बघून आपल्या शाळेची आठवण झाली असेल ना, शाळेतल्या वनभोजनाची, त्यांनी पटकन व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा बरं का. कारण असेच मस्त जुन्या आठवणी देणारे चमचमीत पदार्थ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. ही तुमची मैत्रीण दमयंती तुमच्या कमेंट्सची वाट पाहते. अगदी चाटून पुसून खायला हा पावटे भात मस्त लागतो बरं का. आम्ही तर शाळेत असताना खूप मज्जा केली. वनभोजनाची तयारी करून आपल्या हातानं करून खाण्याचा मज्जाच काही वेगळी असते. आणि त्यात पण अगदी लहान मुलांना करता येईल एवढा साधा सोपा आणि चविष्ट असा हा भात असतो.